This program is supported by GeoMart. GeoMart saves both time and money. आपल्या घरात थर्ड जनरेशन सेवा चालू आहे. मला मुद्दाम समजून घ्यायचंय बिफोर गोइंग इन टू द डिटेल्स की बाबा आमटे, आपण आणि आपल्या नंतरची रंगी हे जेव्हा तुम्ही स्थित्यंतर बघता, 3 वेगवेगळ्या पिढ्यांचं स्थित्यंतर बघता, ते स्थित्यंतर तुम्ही शब्दात कसं सांगू शकाल? काय फरक झालाय जेव्हा बाबांनी सुरू केलं, आपण तो वसा पुढे न्यायचं ठरवलं आणि आज जेव्हा तुमची पुढची पिढी जी पुढे नेते, हे स्थित्यंतर तुम्ही शब्दात कसं सांगू शकाल? काय फरक झालाय या 3 पिढ्यांच्या दरम्यान? खरं म्हणजे सगळं क्रेडिट बाबांना जातं. ज्यांनी आधी आयुष्यात, पूर्व आयुष्यामध्ये जमीनदाराचे पुत्र म्हणून जे आयुष्य उपभोगलं आणि मग 42चा लढा सुरू झाला आणि गांधीजींच्या प्रेरणेने हळूहळू त्यांच्यात बदल होत गेला. आणि स्वातंत्र्य मिळाल्यावर त्यांनी कुष्ठरोग्याचं काम, त्या काळामध्ये कुष्ठरोग्यांबद्दल इतकी घृणा होती लोकांच्या मनात, तर त्यांच्या वडिलांनी, आईनी, नातेवाईकांनी विरोध केला. नॅचरली कोण असं सगळं जमीनदारी सोडून कुष्ठरोग्याची सेवा करणार, पण आमच्या आईने त्यांना तेवढीच साथ दिली. त्या काळात अर्थात पती हा परमेश्वर म्हणायचे. माझ्या आईने काही फारसा विरोध केला नाही. हा त्यांना ॲडव्हान्टेज होता. पण चांगल्या घराण्यातून, महामहोपाध्याय घराण्यातून येऊन एकदम कुष्ठरोग्यांच्या जखमा धुवायच्या, त्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा, हे काम आमच्या आईने केलं. कारण बाबांनी सांगितले म्हणजे ते त्यांचे ते आहे. तर या दोघांच्या सहवासात मी आणि विकास, आम्ही दोघांनी एवढेच फक्त गैर कुष्ठरोगी होतो, सराउंडेड बाय कुष्ठरोगी, कारण त्यावेळेला कोणी येतच नव्हतं. तर सुरुवातीला विरोध होता, पैसा नव्हता. पण काही दिवसांनी हळूहळू गांधीयन, जे वर्धा जवळच होतं, वर्धा काही फार अंतर नाही, तर गांधीजीच्या नंतर जे गांधीयन्स होते ते बाबांचं काम बघायला आले. नंतर तुम्ही पुण्याचे साधना साप्ताहिक, तेव्हा तुम्ही नाव ऐकलं असेल, तेव्हा अजून ते त्यांचे दुसरे संपादक होते, साने गुरुजींनी हे केल्या. आणि मग बाबांच्या कामाचं महत्त्व हळूहळू समाजात पसरलं. मग व्हिजिटर्स वाढले आणि आम्ही दोघं अगदीच आयसोलेशनमध्ये होतो. लहानपणचा काही फार एक्साइटमेंट नाही आहे, मित्र नाही, कोणी खेळायला नाही, जंगल होतं. आणि मग बाबांच्या कामाचं नाव झालं. मग पु ल देशपांडे आले, मग ते महाराष्ट्रात केलं, मग महाराष्ट्राच्या पुढे भारत आणि मग जगामध्ये ते. पण बाबांचं जे काम असं, त्यांनी स्वतःच्या म्हणजे काय म्हणायचं त्याला, बळावर समाज काय म्हणतो याच्याकडे दुर्लक्ष करून, आणि ते स्पष्ट वक्ते होते, बिनधास्त होते, कोणाची पर्वा करत नव्हते. पण काम असं वाढत गेलं. मग आता मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आला. त्यांच्या बरोबरीच्या मित्रांची आणि इतरांची मुलं नागपूरच्या चांगल्या शाळेत, ही वरोरा छोटंसं गाव होतं, आम्हाला म्युन्सिपाल्टीची शाळेत टाकली. तिथे कामगार आणि शेतकऱ्यांची मुलं होती. वासरात लंगडी शहाणी, आम्ही दोघं एकाच वर्गात होतो. हळूहळू पास होत गेलो. आणि मग 15-16 वर्षाचं वय झालं तेव्हा असं वाटलं की बाबांच्या कामाला तर महत्त्व काय आहे. बाबा वकील होते, सगळी जमीनदारी सोडली आणि कुष्ठरोग्याचं काम केलं आणि त्यांचं एवढं मोठं समाजासाठी काम केलं. म्हणजे दोघांनी असं ठरवलं की बाबांच्या कामात आपण सहभागी व्हायचं. शक्य झालं तर मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन डिग्री घेऊया, म्हणजे जरा सायंटिफिक करता येईल. बाबा वकील होते, त्यामुळे थोडं लिमिटेशन होतं. आणि सुदैवाने त्यावेळेला कॉम्पिटिशन नव्हती, आजच्यासारखी कॉम्पिटिशन होती. आम्हाला दोघांनाही नागपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये वॉक इन ॲडमिशन मिळालं. काय सर्वसामान्य असताना एकच कारण की त्यावेळेला, दुसरं कारण हे होतं की फी कमी होती. ट्युशन फी $250 होती. मग आम्ही दोघांनी हळूहळू एक परीक्षा पास होत गेलो आणि फायनल MBBSची परीक्षा झाली. तोपर्यंत निर्णय झाला होता की MBBS झाल्यावर आम्ही आनंदवनात काम करायचं. म्हणजे कसं असं हळूहळू आमच्या मनाची तयारी कशी झाली. तर तुम्ही म्हणता त्याच्यातलं त्याचं मर्म काय आहे. दुसरी पिढी या तिसरी नंतर झालं. तर बाबांचं मी मग म्हटलं की स्पष्ट होते, उक्ती आणि कृती याच्यामध्ये विसंगती नव्हती. जे बोलायचं ते करून दाखवायचं.
आणि लोक काय म्हटले याची गरज नाही, आणि त्यांना यश मिळत गेलं. तर ते एक कारण होतं की यांच्या स्वभावामध्ये कोणाची खुशामत न करता, कोणाच्या मागे न जाता आपलं काम स्वबळावर त्यांनी पुढे नेलं. आणि आमच्यामध्ये हळूहळू आमच्यात बदल झाला आणि आम्ही ठरवलं की बाबांचं काम पुढे नाही. पुढे. आता तुम्हाला मुद्दाम विचारायचं आहे, कारण आपण MBBS चा उल्लेख केला, आपण सर्जरी घेतली, त्यांनी एनेस्थेशिया घेतली. आता मेडिकलमध्ये सर्जरी आणि एनेस्थेशिया कशी चालते ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. इथे हे कसं जुळलं? तसं पाहिलं तर मी 1 वर्ष याला सिनियर होते, वयाने पण मोठी आहे मी त्याच्यापेक्षा. आमची ओळख नव्हती अजिबात, कारण तसा सिनियर्सशी आणि ज्युनियरशी फारसा संबंध येत नाही. शक्यतो ज्युनियर आमच्यापासून दूरच राहत होते, कारण काय सगळ्यांना वाटत होतं की इथे रॅगिंग केलं जातं. मुलींमध्ये फारसं रॅगिंग वगैरे नव्हतं आमच्या. नाही आमच्या वेळेला मुलींमध्ये रॅगिंग नव्हतं, पण मुलांमध्ये रॅगिंग असायचं. परत रॅगिंग होतं. काय आम्ही लांबच राहतो. नंतर आम्ही जेव्हा पोस्ट ग्रॅज्युएशन करायला लागलो, मी एनेस्थेशियात हाऊस जॉब घेतला आणि तो सर्जरीत करत होता. त्यावेळेला आमची दोघांची ओळख झाली पहिल्यांदा. हळूहळू मैत्री झाली, कारण एकाच टेबलवरती काम करायचं रोज सकाळी, म्हणजे ऑपरेशनच्या वेळेला. त्यामुळे हळूहळू मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर मग आकर्षणामध्ये झालं आणि हळूहळू आमचं प्रेम वाढत गेलं. आणि मग आम्ही असं ठरवलं की लग्न करूया म्हणून. हे सगळं होत असताना याचा मोठा भाऊ तिथे बघत होता आणि त्याला वाटलं की हे काही बरोबर दिसत नाही. आपल्या वडिलांना पद्मश्री मिळाली आणि हे पोरगा आपलं काहीतरी लफडे करतोय, पोरींना घेऊन फिरतोय, असं त्याला वाटलं ॲक्च्युअली. आणि त्यांनी जाऊन मग बाबांकडे तक्रार केली. मग बाबांनी याला विचारलं आणि मग बाबांनी म्हणाले की तुमचं जर ठरलं आहे तर तिला बोलवून घे, आधी तिला आनंद बघू दे, तिथं काय मत आहे ते बघू आणि मग आपण ठरवू काय करायचं ते. मग मला प्रकाशने बोलवून घेतलं की तू एकदा ये, आपण आनंद बघ, बाबांची इच्छा आहे की तू आनंद आधी बघावं म्हणून. मग एकदा मी गेले, जवळच होतं वरोडा आणि हे वर्धा, त्यामुळे मी तिथे गेले आणि पहिल्यांदा त्यावेळेला मी आनंद बघितलं. त्याआधी मला फक्त एवढंच माहीत होतं बाबा आमचे कुष्ठरोग्यांसाठी काम करतात आणि त्यांचा बरोड्याला त्या आश्रम आहे. बाकी कारण या गोष्टीचं माहिती असायचं काही कारणच नव्हतं, कारण त्या काळात मुलींना कुठे पाठवतच नव्हतं, आम्ही कुठेच जात नव्हतो फारसं बाहेर. त्या याच्यामध्ये जेव्हा सगळं बघितलं तेव्हा म्हणजे त्यांच्या कामाचं महत्त्व मला पहिल्यांदा कळलं आणि असं वाटलं की काही हरकत नाही, आपण या ठिकाणी काम करू शकू. पण मग प्रकाशने मला सांगितलं होतं की मी इथे काम करणार नाही, कारण तोपर्यंत आनंद चांगलं वेल डेव्हलप झालं होतं. तिथे इलेक्ट्रिसिटी होती, पाण्याची सोय होती, येण्या जाण्याची साधनं होती. कारण काय की तिथे तिथपर्यंत रस्ता अगदी मोकळा होता, नागपूरपासून 100 किलोमीटर होतं. तुम्हाला कल्पना आली त्यावेळेला की लग्नानंतर मेडिकल प्रॅक्टिस वगैरे नाही, आता फक्त सेवा करायची, त्याच्याशी तुम्ही कसं जुळवून घेतलं? पहिल्यांदा असं म्हणजे ऍक्च्युअली जेव्हा आम्ही आनंदात पाहिलं तेव्हा मला एवढं काही वाटलं नाही. पण जेव्हा आम्ही हेमलकशाला पहिल्यांदा गेलो त्यावेळेला असं वाटलं की कोणी लोकही येत नाही, आपल्याला त्यांची भाषा समजत नाही, इथे घर नाही राहायला, इथे कशाची सोय नाही आणि मुख्य म्हणजे संपर्क कोणाशी होऊ शकत नाही. जिथे 6 महिने कट ऑफ राहतं अशा जागी आपल्याला राहायचं आहे, त्यावेळेला मनाची खूप म्हणजे तयारी करावी लागते, एवढं खरं आहे. आणि ती आता याच्या प्रेमामुळे किंवा आपण शब्द दिलाय की आपण तुझ्याबरोबर काम करू म्हणून, तर तो पाळायचा असं ठरवलं. आणि असं वाटलं की या लोकांना जास्ती गरज आहे आपल्या म्हणजे शहरातल्या डॉक्टरांना. शहरात अनेक डॉक्टर्स आहेत की सगळ्या लोकांना मदत मिळू शकते, पण या भागामध्ये दवाखानाच माहीत नाही, लोकांना डॉक्टरची संकल्पनाच नाही. अशा ठिकाणी आपण जाऊन त्यांची सेवा केली तर त्यांना जास्ती त्याचा फायदा होईल असं वाटलं. आणि मग एकदा ठरवल्यावरती मी पक्की आहे माझ्या विचाराची. मला मुद्दाम तुम्हाला विचारायचं, तुम्ही आईचं सांगितलं की आईने बाबांना साथ दिली, मंदाकिनी ताईने आपल्याला साथ दिली, तुमच्या पुढच्या पिढीतही असंच चालू आहे, याचा गमक काय? गोव्याशी संबंध आहे. तर आमचे मुलं जे होते ते तिथे आदिवासीवरून शिकले. आपण तिथे दवाखाना केला, मग शाळा काढली, त्या शाळेमध्ये शिक्षण, तर त्यांना बाहेर जगात काय कॉम्पिटिशन आहे माहिती नव्हती. त्यांच्या शिक्षणाचा प्रॉब्लेम आला होता आणि त्यामध्ये फीज पण काढल्या होत्या त्यावेळेला, प्रायव्हेट कॉलेजेस आले होते.
आणि मग तो म्हणाला की मला मेडिकलला जायचं, पण एक प्रसंग असा आहे की त्याच्याबरोबर 2 आदिवासी मुलं एकाच वर्गात होते. 12वी झाल्यावर त्या दोघांना, एकाला नागपूर मेडिकलला आणि एकाला सायन मेडिकलला ॲडमिशन मिळाली. आणि हा घरी आला, ओपनमध्ये त्याचा नंबर लागला नाही. त्यावेळेला हिला असं वाटलं की आपल्या काहीतरी चूक झाली, आपल्या मुलांचं आपण नुकसान केलं. आमचे मित्र तोपर्यंत गुडविल होते, त्या मित्रांना कळलं की यांना नाराज आहेत, हे याच्या मुलाला ॲडमिशन नाही मिळाली, म्हणून प्रायव्हेट मेडिकल वर्धेला त्यांना विनंती केली त्यांनी की याला फ्री सीट द्या. आणि त्यांनी ते मानलं ते, आणि तो मुलगा MBBS झाला. आणि MBBS झाल्यावर जसं 98 साल होतं, 25 वर्ष हेमलकशाला झालेले, तर एक गोल्डन सिल्वर ज्युबिली करू म्हणाले, मुलंच म्हणाले. आणि बाबा त्यावेळेला नर्मदा काठी होते, ते आले होते. आणि त्या दिवशी सकाळी खोलीत जाऊन बाबांना तो म्हणाला की मला अशी इच्छा आहे की आईबाबाच्या कामात सहभागी व्हायचं. तर बाबाच्या डोळ्यात पाणी आलं की इतक्या दुर्गम भागामध्ये एवढं शिक्षण गेल्यानंतर हा पण वरता तयारी करतोय मनाची. तर ते बाबा म्हणाले की संध्याकाळी सभा आहे जिथे 2000 लोक जमणार आहे, त्यांच्या पुढे तू जाहीर कर. बाबांचं हे सगळे जुन्या पिढीतले होते, पब्लिक कमिटमेंट पाहायला पाहिजे असं त्यांचा गैरसमज होता. तर त्यांनी संध्याकाळी सांगितलं, सगळी सभा स्तब्ध झाली, ओव्हरवेल झाली आपण ज्याला म्हणतो. आणि असा निर्णय तिसऱ्या पिढीने घेतला. हो. आणि मग अनिकेत आहे तो, आणि मग तो फक्त आमच्या इतका हुशार नव्हता, पण त्यांनी मुलगी पाहिली नाही स्वतःची. मग त्याने मॅरेज ब्युरोने खूप प्रयत्न केला. रोहिणी म्हणून पुण्याला आहे काय बघा मॅरेज ब्युरो, त्याच्यात 2 वर्ष पुष्कळ पत्रव्यवहार केला. कोणी नाही यायला तयार नव्हत्या मुली. कधी आई वडिलांची तयारी होती म्हणून पण मुलींची नाही आहे. असं करत करत आम्ही आशा सोडली होती की डॉक्टर मुलगी यायला मिळणार नाही. त्याला या आठवते की डॉक्टर पाहिजे, फक्त जातपातचा प्रश्नच नव्हता काही. पण मग 2-2.25 वर्षानंतर गोव्याहून फोन आला की मी मुलीची आई बोलते, म्हणजे अनघाची आई. आणि तिने सगळं वाचलं आणि तिची इच्छा आहे. तर आम्ही काहीच एक्साईट झालो नाही. म्हटलं गोवा कुठे, हेमलकसा कुठे, कल्चर वेगळं, कसं काय जमणार आहे. मग असं आमच्या मित्रांनी मध्यम मार्ग काढला की दोघांना एकट्याला पुण्याला भेटू द्या. त्याला बसनी पुण्याला पाठवलं, यांनी बसनी पुण्याला गोव्यावरून. आणि 24 तास त्यांचं काय माहिती नाही, वेवलेन जमलीन 24 तास त्यांनी लग्न ठरवलं. मग तिने आई वडिलांना बोलवलं, यांनी फोन करून आमच्या आई वडिलांना सांगितलं, आणि सगळे मिळून हेमलकशाला पहिल्यांदा आले. आणि मग तिथे सगळं लग्नाचं बोलणं झालं. तिच्या 2 अटी होत्या त्याबद्दल. तोपर्यंत हेमलकशामध्ये असं इमेज होती की 22 वर्ष वीज नव्हती, रस्ते नव्हते, 6-6 महिने कट ऑफ राहायचं, टेलिफोनचा प्रश्नच नाही. तिच्या 2 अटी काय होत्या की इथे पाण्याची सोय असावी आणि वीज असावी. तर तोपर्यंत 2003 पर्यंत सगळं आल्या होत्या सोयी, आणि त्याच्यापेक्षा बरंच जास्त वाढलं होतं. म्हणजे त्यामुळे तिच्या असा उलटा अपेक्षाभंग झाला की आपण समजलो त्यापेक्षा आता जास्त सुख सोयी आहे. आणि असं मग ते लग्न झालं 2003ला. त्याच्यात मी मुद्दाम नेहमी सांगतो की आमच्या जीवनामध्ये खूप असे क्रिटिकल प्रसंग आले. म्हणजे आदिवासीला ट्रीट करताना मी तर सर्जरी सोडून गेलो, अनस्थेशिया, सगळ्या प्रकारचे पेशंट आहेत. फ्रॅक्चरचे आले, दाताचे आले, डोळ्याचे आले, कॅटरॅक्टच्या सर्जरीज केल्या आम्ही. पण डिलिव्हरी करताना आम्ही सिझेरियन करू शकलो नाही, कारण ट्रेनिंग नव्हतं, ब्लड नव्हतं, वीज नव्हती. पण मग अडलेलीच डिलिव्हरी, आता फॉर्सेप्सनी वगैरे आम्ही प्रयत्न करायचो, नाही होत तेव्हा डिस्ट्रक्टिव्ह सर्जरी करायची. हा एक शब्द त्यावेळेला बहुतेक असा म्हणजे वाईट आहे खरं, म्हणजे बाळ कापून काढायचं आणि आईला पुन्हा एक संधी द्यायची. तर ते पहिल्या वेळेला आम्हाला खूप जड गेलं होतं. असं कसं आपण सांगायचं, पहिले नवऱ्याला सांगायचं, मग आई वडिलांना सांगायचं. मग त्यांनी इतक्या लवकर तयारी कशी केली, नाही तुम्हाला जे वाटेल ते करा. हे आश्चर्य वाटलं आम्हाला, असं कोणी परवानगी देईल का. आपल्या बाळाला कापून काढा तुम्ही, इकडे पाठवणं शक्य नव्हतं, रस्ते बंद आहे त्यांच्याजवळ काही. तर मग केलं आम्ही, छातीवर दगड ठेवून. आणि नंतर जेव्हा लग्न झालं 2003ला, त्याची MBBSची अपेक्षा होती. सुदैवाने ती गायनेकॉलॉजिस्ट आहे, गोवा मेडिकल कॉलेजची. आणि आता तशी केस आली की मंदा अनस्थेशिया देते आणि ती सिझेरियन करते, दोघांचे जीव असतो. हा योगायोग बघा, म्हणजे तिसरी पिढी. आणि हळूहळू आमच्याबरोबर काम करतात आमच्या लक्षात आलं की आमच्यापेक्षा जास्त कल्पना आहे, त्यांच्या विजन आहेत, कारण आता टेक्नॉलॉजी आली आहे. संपूर्ण जबाबदारी त्यांनी घेतली. आर्किटेक्ट कमलाकर साधले, त्यांनी प्लॅनिंग केलं दवाखान्याचं, 50 बेडचं मॉडर्न हॉस्पिटल बांधलं. यांच्या कल्पनेतून ते साकार झालेलं आहे. आणि आता अर्थात त्यांनाही आता 22-23 वर्ष झाले काम करता. चौथी पिढी तयार होते. त्यांच्या पहिल्या नातवाला मेडिकल कॉलेजला प्रवेश मिळाला.
हो. तर हे सगळं असं घडत गेलं असतं, त्याच्यामध्ये काही विशेष प्लॅनिंग नाही होतं किंवा काही असं आपल्याला इथे सांगितलं तर नाही एका शब्दाने आम्ही. ते बाबांनी आम्हाला सांगितलं नाही, आम्ही आमच्या मुलांना सांगितलं. पण ते जसं वातावरण म्हणा, ज्यांचं ते संस्कार म्हणा, पण सर मला मुद्दाम हे विचारायचं आहे, कारण तुम्ही या तीनही पिढ्यांचा प्रवास सांगितला, पण जेव्हा आपले वडील बाबा आमटे असतात तेव्हा प्रचंड दबावही असतो ना, ती एक लेगसी पुढे एक आपण कसे नेणार याची एक चिंताही असते, दडपणही असतं. या दडपणातून तुम्ही कसे बाहेर आलात? एक तर काय होतं की दडपण बाबांना आलं. त्याचं कारण सांगतो तुम्हाला की जेव्हा आम्ही निर्णय घेतला, आम्ही दोघांनी, म्हणजे आता 73 साली प्रकल्प सुरू झाला. हेमलकशाला जायला रस्ते नव्हते. पहिला पाऊस 15 जूनला पडतो, म्हणजे गोव्याला आधी येतो तो आमच्याकडे 15 जूनला. तर 6 महिने रस्ते बंद, नद्या आणि नाले भरलेले. 6 महिन्यात निरोप नव्हता येत. खायला चरीठाव मिळणं शक्यच नव्हतं. वरण आणि भात म्हणजे तांदूळ आणि डाळ सतत स्टोअर करून ठेवायचं. प्रत्येक आईवडिलाला असं वाटतं की आपण जे कष्ट उपसले ते आपल्या मुलांनी उपसू नये. त्याचं तर इथे उलटं होतं की इथे आनंदवना सगळ्या सुखसोयी होत्या आणि त्यांना. आणि दुसरा आमचा फायदा असा झाला की तिथे ज्या काही अडचणी आल्या त्याला वडीलधारा माणूस कोणी नाही सोडवायला. राईट ऑर रॉंग आम्हा दोघांनाच निर्णय घेऊन ते तिथे डिसिजन घ्यावं लागायचं. आणि अशा पद्धतीने आपला कॉन्फिडन्स वाढत गेला आमचा. तर ते असं ते म्युच्युअल होतं खरं म्हणजे. पण त्यांनी त्यांच्या याच्या मुलाखतीत एकदा म्हटलं आहे की माझ्या आयुष्यात तर मी काम सुरू करण्यासाठी जीवन उपभोगलं होतं. हे दोघं तर लग्न झाल्याबरोबर हेमलकशाला गेले आणि आयुष्यामध्ये. पण त्याचं आम्हाला कधीच काही वाटलं नाही. निराशा कधीच आली नाही. निराशा अशी होती की पेशंट येत नव्हते आधी. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ज्यांच्यासाठी गेलो तेच येत नाहीत. कारण त्यांचा काय होतं की कपडेवाल्या माणसाची भीती. एक तर त्यांनी खरं ते त्यांना एक्सप्लॉइट केलं असेल किंवा काय असेल किंवा नको यांच्याशी संबंध. कारण ते दिगंबर होते, जस्ट लॉईन क्लॉथ मुलं तर पूर्ण दिगंबर होते. तर तो आणि भाषा वेगळी, माडिया ही भाषा. तरी हा पहिला वर्ष आमचं ते फार कठीण गेलं. मग आम्ही असा उलटा विचार केला की त्याला आता पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणतात. तेव्हा तर हा शब्द नव्हता पॉझिटिव्ह थिंकिंग. आता आलेलं की आपल्यावर त्यांचा विश्वास का म्हणून असावा. त्यांनी पाहिलेच नाही मॉडर्न मेडिसिन. त्यांच्याकडे मांत्रिक आहे, बळी देणारे आहे, तांत्रिक आहे, झाडपत्ती आहे. आणि हे तर काय आता दवाखाना नाही, डॉक्टर माहिती नाही, काही नाही, का म्हणून त्यांनी यावं. मग आम्ही गावागावात फिरून जेव्हा त्यांची भाषा शिकलो, त्यांच्या मांत्रिकांनी जे दुरुस्त न केलेले पेशंट हेल्पलेसली पडून राहायचे. तो म्हणायचे माझे उपाय संपले, आता घेऊन जायला देवाच्या मर्जीवर. तर अशा देवाच्या मर्जीवर देवाकडे जाण्याआधी आम्ही नातेवाईकांना म्हटलं की एक संधी आम्हाला द्या. झाडाखाली आमचं क्लिनिक आहे हेमलकशाला. ते खाटेवर टाकून आणायचे. त्यावेळेला आणलं की आम्हाला आनंद खूप. पण डायग्नोसिस कसं करायचं, इन्व्हेस्टिगेशन नाही, भाषा तेवढी चांगली नाही. थोडंसं स्टेथोस्कोप लावायचा, बघायचं, तपासून बघायचं आणि काहीतरी दोघांनी वादविवाद करून एक डायग्नोसिस ठरवायचं. मग लाईन ऑफ ट्रीटमेंट सुरू केल्यावर तो जर बरा झाला तर त्याच्यापेक्षा जास्त आनंद आम्हाला व्हायचा. आणि तो ज्या खाटेवर आलेला ती खाट खांद्यावर घेऊन पायी जायचा. ही जाहिरात झाली. असा देवा इथे जो माणूस देवाघरी जाणार होता हेमलकशाला गेल्यामुळे वाचला, असं ते लोकांमध्ये त्याचा प्रचार झाला. आणि याच्यामुळे मॅडम एकच गोष्ट मला मुद्दा विचार, तुम्ही हे सांगत महिलांना कसं कन्व्हिन्स केलं त्याचं? महिलांना पण काय आधार पण सगळ्यांनाच येतं. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेला तर त्या आडल्या तर नाईलाज असायचा त्यांचा. आणि दुसरा दवाखाना नाही किंवा दुसरं त्यांच्या ज्या काही कुळणी असायच्या किंवा ज्या दाई काम करायच्या त्यांचे जेव्हा प्रयत्न संपायचे त्यावेळेला ते त्या बाईला घेऊन यायचे. लॉजिक असं होतं की आपण यांना भाऊ बहिणी मानलाय किंवा आई वडील आहेत. इतक्या लोकांना बरं केलं तर आई वडिलांपुढे लाज कसली. ते नातं निर्माण होत, नातं निर्माण घ्या. तिथे काही कपडे नसले, कपडे काढून डिलिव्हरी करतो ना आपण आधी, म्हणजे लंगोटीच. आई वडिलांच्या पुढे लाज कसली. म्हणजे हे नातं, हे रिलेशनशिप झालं. म्हणून बायकांनी पूर्ण सपोर्ट केला. त्या निमित्ताने मग बाकीचे प्रॉब्लेम सगळं सांगायला लागले. म्हणजे त्या निमित्ताने आम्ही एकमेकांच्या जवळ आलो. त्यांचे प्रॉब्लेम आणखी काय आहेत हे त्यामुळे आम्हाला कळायला लागलं. आणि सगळ्या म्हणजे त्यांच्या फॅमिलीच्या असलेल्या भानगडी, झालेले अन्याय, ह्या सगळ्या गोष्टी
त्या सांगायला लागल्या आणि त्यामुळे आमचे एकमेकांमधले संबंध चांगले झाले. लोक अदालत सुरू केली मग त्यामुळे लोक अदालत वगैरे आम्ही सुरू केली त्यांनी. एकातून एक असं निर्माण होत गेलं. म्हणजे परिस्थिती मुख्य म्हणजे त्या शेती म्हणजे अगदी प्रिमिटिव्ह होती, तर त्याच्यासाठी देखील आम्ही सगळं कन्व्हिन्स केलं की तुम्ही अशा पद्धतीने जर शेती केली तर बायकांना कन्व्हिन्स करणं जास्ती सोपं जातं. तुम्ही घराच्या आजूबाजूला 4 झाडं लावली तर आम्ही ते बियाणं आणखी लावा, म्हणजे त्याला 2-4 भाज्या माहिती का फक्त. बरोबर. आणि बाकी रान भाज्या खायच्या तेवढ्या, तर बाकीच्या भाज्या किंवा त्यांना फुलगोबी, पत्तागोबी हे सगळं काही माहीतच नव्हतं. बटाटे वगैरे हे सगळं त्यांना आणून बियाणं दिलं, घराच्या आजूबाजूला लावा जे त्या पाण्याची सोर्स आहे तिथे. तर त्यामुळे त्यांना जवळ काढलेलं. नंतर जेव्हा जास्त उत्पन्न व्हायला लागलं तेव्हा ते आम्ही काय करत येतं, आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही आमच्याकडे आणून द्या, आम्ही विकत घेऊ, बाजारभावाने तुम्हाला पैसे देऊ. त्यामुळे त्यांना आणखीन झालं की त्या हेड लोडनी भाजी घेऊन यायच्या आणि ती भाजी आम्ही सगळे विकत घ्यायचो. कारण आम्ही शाळा सुरू केली होती, मुलं होती तिथे, आणि आम्ही सगळे तिथले कार्यकर्ते आणि दवाखान्यातले पेशंट या सगळ्यांसाठी भाजी भरपूर लागायची. त्यामुळे आजही आम्ही त्यांच्याकडनं भाज्या घेतो. त्यांचा म्हणजे आर्थिक फायदा पण होतो. तुम्ही आर्थिक मुद्दा काढला म्हणून मला कुतूहलाचा विषय आहे. आपण नेहमीच खूप भांडवलशाही व्यवस्थेत आपली मानसिकता सुद्धा तशीच तयार झालेली असते. हे जे सेवेचं व्रत आहे त्याचं गणित कसं जुळतं? एक तर आम्ही आमच्या गरजा कमी ठेवल्या. आज तुम्ही विचार करा की ॲडमिनिस्ट्रेशनवर 5वा 6वा 7वा आता 8वा वेतन आहे. तर हे जे आमचे वर्कर्स असतील त्यांना 80% वर आम्हाला पगार द्यावे लागले असते. तर हे बाबांच्या आणि आमच्या प्रेरणेने हे रिझाईन करून आले नोकऱ्या. आणि इथे अजूनही कॉमन किचन आहे. पहिल्या दिवसापासून जेव्हा वरण भात होतं तेव्हा घंटी वाजायची, तेव्हा सगळे कार्यकर्ते एकत्र जेवायचे. ते आजही 50-51 वर्ष झाले आमचे सगळे कार्यकर्ते त्यांचे मुलं एकत्र जेवतात. पण साधं जेवण. पहिली गोष्ट म्हणजे खर्च अजिबात मिळणार. म्हणजे शाळेला 10 वर्ष मान्यता नव्हती. 250 मुलं दवाखान्याला पैसे, औषधाला पैसे लागतात. तर हा खर्च इकडे वाचला नाही तिकडे खर्च केला, असं गणित जुळवलं. मुद्दाम, कारण तुम्ही जे सांगितलं की अशा एका दुर्गम भागात तुम्ही गेला जिथे मॉडर्निटीच नव्हती, त्यांना तुम्ही दवाखाना असू द्या किंवा मॉडर्न काही थोड्या चालीरीती असू द्या तुम्ही शिकवल्या. हे बॅलन्स कसं घडवलं? आपण लहानपणापासून मॉडर्न जगात राहून सुद्धा आपल्याला कधी कधी हे बॅलन्स जमत नाही. पहिल्यांदा आम्ही बदललो, पण नंतर आम्ही त्याच्या संस्कृतीचा अभ्यास केला की ती खूप रिच आहे. आपण अंधश्रद्धा सोडून देऊ, म्हणजे बळी देणे, नरबळीची प्रथा होती. आणि पण याचं ॲज अ कम्युनिटी खूप चांगले त्यांचे नियम आहे, अलिखित नियम, की चोऱ्या करायच्या नाही. आता झाडाला फळं लागले, पीक आलं, काही श्रद्धा आहे त्यांची. देवाला प्रसाद दिल्याशिवाय आपण कापणी करायची नाही, तर मग चोऱ्या केल्या तर पापच लागेल. म्हणजे मग चोऱ्या त्या भागात नाही. गरिबी असून कोणी भीक मागत नाही. हा, उपाशी राहतील पण तुम्हाला हात पुढे नाही करणार. दुसरं असं आहे की काही प्रॉब्लेम आला तर गावात पंचायत आहे, ढोल वाजतो, प्रत्येक घरचा एक माणूस येतो, दोन्ही पार्टी तिथे जाऊन आपापल्या घराने सांगतात, त्याच्यावर निर्णय होतो. कन्सेन्सस अलिखित आहे. हां, आणि मग बलात्कार होत नाही. आजच्या काळामध्ये ते फारच आपलं बातम्या त्यातून सुरू होतात. एक तर कारण हे असेल ते की बायकांना थोडीशी इज्जत आहे अजूनही. इतर देशामध्ये ज्या बायका आपण बघतो आणि आदिवासींच्या बायका, त्यांना जास्त राईट्स आहेत. त्यांना किंवा कदाचित प्री मॅच्युअर आपलं काय प्री मॅरिटल प्रेग्नन्सी टॅबू नाही आहे. आपल्याकडे अनमॅरिड मुलगी प्रेग्नंट राहिली तर तिला आत्महत्येचीच पाळी येते, म्हणजे समाज आणतो. तर इथे ती समाजापुढे, पंचायत पुढे उभे राहून सांगते की हा मुलगा रिस्पॉन्सिबल आहे. एकतर मग त्याच्याशी लग्न कर, आणि त्याने नाही म्हणून सांगितलं तर दंड भरायचा. दंड भरल्यावरती दुसऱ्या मुलाशी लग्न करू शकते. हे प्रॅक्टिकल आहे, इतकं फ्री आहे त्यांच्याकडे. त्याच्यामुळे बलात्काराच्या केसेस नव्हत्या. तर या चांगल्या ज्या त्यांच्यातल्या ज्या प्रथा आहेत या टिकाव्या. आणि एक्सप्लॉटेशन खूप होतं. म्हणजे जसं त्यावेळेला त्यांना माहितीच नाही अधिकार, कारण एकही शिकलं नव्हता. रोजगार हमी योजना महाराष्ट्रात पायोनियर होतं, पण त्यांना माहितीच नाही. त्यांना रोजगारासाठी बोलायचे अधिकारी, कारण म्हणजे तुम्ही जंगलाचा उपयोग केला, कंदमुळं शिकार हे जंगल खात्याचं आहे, त्याच्या बदल्यात काम करा, आणि अंगठे घेऊन त्यांना परत पाठवून द्यायचे. म्हणून आपण शिक्षण सुरू केलं. बघा, एकातून एक त्यांना त्यांच्या राईट्सची जाणीव झाली पाहिजे.
आणि मग त्यांना डिग्र्या मिळाल्या तर त्यांना नोकऱ्या पण मिळतील, मग ते सुद्धा आपल्या समाजाचं भलं करू शकतील. आणि योगायोगाने खरोखरच आम्हाला इतकं समाधान आहे की आज 25-25 मुलं डॉक्टर झाले आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट, MBBS. इथे शिक्षण शून्य होतं. एखाद्या IITचा पास झाला, एक जण स्पोर्ट्समध्ये नॅशनल चॅम्पियन्स आहेत, खेलो इंडियामध्ये आहेत. आणि मग शिक्षक आहेत, इंजिनियर्स आहेत, वकील आहेत, तर सगळ्या क्षेत्रामध्ये हे सगळे व्हॉलेंटियर्स मिळाले आम्हाला. आणि त्यांनी आणि आता मुलं आणि सुना तिसरी पिढी त्यांनी आपापल्या कल्पना टेक्नॉलॉजीचा वापर करायला सुरुवात केली आहे. हो मॅडम, मला मुद्दाम एक हा जो आपण एनिमल पार्कशी बोलतो तेव्हा मेन एनिमल कॉन्फ्लिक्ट आपण आज खूप वेगळ्या अर्थाने बोलतो. आपण शहरात राहतो आणि मग ती रानटी जनावरं आपल्या भागात आली म्हणून आपला आक्षेप असतो. तुम्ही वेगळ्या तऱ्हेचा मेन एनिमल कॉन्फ्लिक्ट बघितलाय जंगलात जाऊन, तो कसा होता? त्याचं ते काय होतं की हा या समाजापासून हे सगळे शिकारी आहेत हे प्राण्यांनाही कळतं, हे सगळं पूर्ण, कारण त्याच्यावर त्यांचं जीवन होतं. त्यामुळे हे लोक शिकारी आहेत हे प्राण्यांना कळल्यामुळे ते इतके इंटिरियरमध्ये आतमध्ये जाऊन राहायचे, खरं सांगायचं म्हणजे. आणि त्यांचं जीवन तिकडे सुखाने चालू होतं. पण माणूस सगळीकडे इन्फ्लुअन्स करतो. यांना अन्न गोळा करायसाठी जंगलात जायची हे असायची, शिकार करण्यासाठी जंगलात जायची हे असायची. त्यामुळे थोडेफार कॉन्फ्लिक्ट व्हायचे. एक तर स्नेक बाईट खूप कॉमन होतं, कारण स्नेक भरपूर आहे त्या भागामध्ये. तर त्याला नाही लागायचं, शेतात काम करताना वगैरे म्हणजे साप चावायचे. पण अर्ली ट्रीटमेंट जर झाली तर साप चावलेला माणूस पण बरा होतो हे त्यांना समजावून सांगताना पुष्कळ ताकीद आले आमचे. पण आता लोकांना कळलं की खरंच इंजेक्शन घेतलं तर बरं होतं म्हणून. आणि दुसरं म्हणजे बाकीचे जे आहे ते स्वतः तिकडे गेल्यामुळे झाले. क्वचितच एखाद वेळेला ऍक्सिडेंटल झाला आहे असा, म्हणजे अनफॉर्च्युनेटली त्यांना जगण्यासाठी आमच्या आदिवासींमध्ये कला फारशी डेव्हलप नाही झाली. त्याचं कारण काय? ट्रायबल आर्ट तर खूप फेमस आहे जगामध्ये. आधी पोट भरणं तरच नंतरच तुम्हाला कला कशी सुचेल की नाही. तर सकाळपासून जंगलात जायचं, कंदमुळं शिकार करा, अगदी मुंग्या उंदीर काय जे वाटेल ते. आपल्याकडे जे ऑर्फनेज आहे जे प्रसिद्ध झालं, एका माकडाच्या पिल्लापासून सुरू झालं की त्याची आई मारली होती आणि आता पिल्लू तिला चिकटलं आणि घरी गेल्यावर त्याला मारणार होते. तर योगायोगाने आम्ही मध्ये आलो आणि म्हटलं पिल्लाला द्या, आम्ही वाचवतो. त्यामुळे आमची मुलं काय खातील, परिस्थिती अशी होती. मुलाला खायला म्हटलं आम्ही तांदूळ आणि डाळ देतो, त्याला भात करून खाऊ घाला. अशा त्या प्राण्याच्या पिल्लापासून सुरू झालं, माकडाच्या. आणि मग त्यांना सांगितलं की तुम्ही असे अनाथ पिल्लं मारू नका. मग हरणाचं पिल्लू आलं, मग बिबट्या, वाघ, अस्वली, आणि त्या भागात जेवढे काही प्राणी असतील त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आपल्याकडे आहेत. पण ते सगळे आई मारून आई होण्या आपण आईसारखी माया देऊन वाढवले. हां, तर ते इतके प्रेमळ आहेत. म्हणजे सगळे जे याला क्रूर समजतात तुमचा लढा लागलाय तर कुटुंबातले सदस्य आहेत. म्हणजे वाघ आणि अस्वली किंवा रोज मॉर्निंग वॉकला येतात आजही शेतामध्ये. त्याच्यामध्ये आमच्या मुलाला इंटरेस्ट आहे, आमच्या नातू आमच्या दोघांचा जो मेडिकल कॉलेजला आहे. लहानपणापासून त्यांच्यासोबत वाढला. मोकळे फिरायला येतात शेतामध्ये, 2 बिबटे 1 कुत्रा, आणि ते शेतामध्ये 1 किलोमीटरचा. मुद्दाम हा प्रश्न विचारायचा आहे की जनरली आपलं असं असतं की आपण आपली जंगलं आधी आहेत, आपले आदिवासी आधीपासून आहेत, आणि नंतर आपण एक एक कायदे करत असतो जंगल वाचवण्यासाठी, माणसांसाठी वेगवेगळे कायदे करत असतो. आणि कधी कधी जसं हा मेन एनिमल कॉन्फ्लिक्ट आहे तसा हा मेन आणि लॉ कॉन्फ्लिक्टही होतो. तो कसा सोडवतात? नाही, खरं आदिवासी आपल्या आधीपासून आदिवासी बरोबर. हां, शतकानुशतकं त्यांनी किंवा स्वतः तिथे जंगलात राहिले. पण जंगल तिथे जास्त आहे, तिथे नष्ट नाही झालं. ते जरुरी पुरतं, कारण त्यांना ग्रीड नाही आहे. लक्षात आलं का? नीड आणि ग्रीडमध्ये आपण जो तर त्याच्यामुळे जंगल टिकून आहे आदिवासींच्या. त्याच्यामुळे तिथे कॉन्फ्लिक्ट कमी आहे. आता ताडोबाला वगैरे आपण बघतो तिथे आता प्रोटेक्शन आलं, वाघाची संख्या वाढली, पण माणसाची संख्या वाढतेच आहे. मग ते जंगलात जाऊन एन्क्रोच करतात आणि मग ते समोरासमोर आल्यावर मग तो कॉन्फ्लिक्ट होतो. वाघांनी माणसं मारले, बऱ्याच ठिकाणी आपण ऐकतोय ते. याचं खरं कारण पॉप्युलेशन आहे. त्याच्यावर अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे हा अजेंडा नाही आहे पॉप्युलेशन कंट्रोलचा. आणि दुसरं पर्यावरण रक्षण. आता तर असं आहे की त्यांनी समजा एक जनावर मारलं तरी त्यांच्यावर गुन्हा होऊ शकतो ना? गुन्हा होतो तो. हो, आधी असं आधी ते काय जरुरी पुरतं मारायचे, पोट भरण्यापुरतं. असं काही एक म्हणजे जसं बंदुका नव्हत्या किंवा काही असं शौक नव्हता. म्हणजे आपलं जसं राजे महाराजा आणि ब्रिटिशांनी संपवले तो शौक होता. शौक म्हणून कधीच त्यांनी शिकार नाही केली, पोटासाठी केली.
आणि ते काही असं पोटभर मिळतही नव्हतं. त्याच्यामुळे ते माल न्यूट्रिशन होतं. तर त्यामुळे तो कॉन्फ्लिक्ट कमी आहे तिकडे, मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट. जिथे माणसाची पॉप्युलेशन जास्त आहे आणि आता प्रोटेक्शनमुळे प्राण्यांची पॉप्युलेशन वाढते आहे, त्या ठिकाणी कॉन्फ्लिक्ट आहे. मला मुद्दाम हा प्रश्न विचारायचा, कारण गडचिरोली आणि गडचिरोलीचा विषय येतो तेव्हा लगेच आपल्या डोक्यात येतं ते नक्षलवाद. आणि तुम्ही जेव्हा तिकडे हॉस्पिटल चालवता तेव्हा तुमच्याजवळ सगळ्यात तऱ्हेचे पेशंट येत असते. हा तुमचा कॉन्फ्लिक्ट कधी झालाय का? हा इतका सेन्सिटिव्ह प्रश्न आहे हा. याचं पहिलं उत्तर मी सांगतो की आम्ही जेव्हा गेलो तेव्हा नक्षलवादी नव्हते. म्हणजे त्या एरियामध्ये कुठलीच एजन्सी काम करत नव्हती. 10-12 वर्ष झाल्यानंतर त्यांनी आंध्रमधून एंट्री घेतली. तोपर्यंत आपलं गाव 1000 गावापर्यंत पोहोचलेलं आहे. ते म्हणतात की आम्ही लोकांसाठी काम करतो, पण त्यांच्याकडे बंदूक आहे. आम्ही तर तिथे जाऊन 12 वर्ष कामच करत होतो, म्हणजे साधी काठी पण नाही, बंदूक तर दूर राहिली. तर हे प्रेमाने जे आम्ही लोकांचा आपलेपणा आम्ही अनुभवला, तर त्यांना खरं म्हणजे दोन त्यांच्याबद्दलचे तुम्ही ऐकलं असेल कधी, 2 वाक्य फेमस आहे माओचे, की रिव्होल्युशन कम्स थ्रू द बॅरल ऑफ गन. आणि दुसरं असं आहे, त्याच्यात आम्ही बसतो खरं म्हणजे, सोशल सर्व्हिस ब्लंड्स द एज ऑफ रिव्होल्युशन. तर याच्यामध्ये आमचं त्यांचं म्हणजे काही म्हणजे असं चांगले संबंध असण्याचं काही कारण नाही. फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली काय की आम्ही दोघं डॉक्टर असेल, माणसं आजारी पडतात आणि तेवढाच एक दवाखाना आहे. त्यामध्ये हे जे एक्सप्लॉयटर होते ज्यांच्या विरुद्ध आम्ही तक्रारी केल्या, त्यांना सुद्धा हाच दवाखाना होता. म्हणून त्या अधिकाऱ्यांनी ॲक्टिव्ह विरोध नाही केला. काही झालं की ते किंवा 24 तासातला दवाखाना, त्यांना कधी आले असतील ते दवाखान्यात, कधी आयडेंटिटी दिली कधी नाही दिली, आपण ओळखणार कसं, पण माणूस होता. तर त्याच्यासाठी असा कन्फ्लिक्ट नाही झाला त्यामुळे. ही विवंचना कधी झाली का? कुणी एक आलाय पेशंट, बघितल्यावर कळतंय की जरा विचित्र प्रकरण आहे म्हणून, पण तुमच्यासाठी तो पेशंटच आहे अगदी, पण बघितल्यावर कळतं की काहीतरी वेगळं आहे, विचित्र आहे, आणि ही विवंचना झाली का कधी? नाही पेशंट आहे. आणि काय म्हणतो त्याचा एक ऑफ द रेकॉर्ड आहे खरं, तुम्ही रेकॉर्ड करून राहिले. तर ते नक्षलवाद्यांनी मी ओळखलं आणि त्यांनी औषध मागितले. तर कायदा असं सांगतो की तुम्ही औषधं द्या, पण दुसऱ्या दिवशी तुम्ही पोलिसांना कळवलं पाहिजे. आणि बँड ऑर्गनायझेशन आणि मग तिसऱ्या दिवशी येऊन तुमचा गळा कापतो इन्फॉर्मंट म्हणून. तर आता मी पहिल्या दिवशी म्हणजे मागितलं ते आहेत म्हणून सांगितलं मी तुम्हाला औषध देत नाही. त्यांनी इकडे बाजूने पट्ट्याला लावलेलं रिव्हॉल्वर काढलं आणि ते डोक्याला लावलं, आता देता का? तर आम्ही त्यांना ती काढायची संधी नाही दिली, एवढं मी सांगतो. मग काही कन्फ्लिक्टचं काही कारण नाही. मॅडम एक मुद्दा विचारायचा, कारण सरांनी सांगितलं की 24 मुलं MBBS झाली, IIT मध्ये गेली. अशी एक इन्स्पिरेशनल स्टोरी आहे का जी तुमच्यासाठी इन्स्पिरेशन ठरली त्या बाबतीत? आमच्यासाठी म्हणण्यापेक्षा आदिवासींसाठी तो दीपस्तंभासारखा झाला. एक मुलगा आपल्याच बरोबरीचा, आपल्याच बरोबरी वाढलेला, शिकलेला, तो भाऊ बहिणींपेक्षा जास्त शिकून आला आणि याच भागात कार्य करतोय हे म्हटल्यावर तो असा एक दीपस्तंभासारखा झाला. आणि त्याची आर्थिक परिस्थिती, सरकारी नोकरी करतोय, त्याची आर्थिक परिस्थिती एकदम सुधारली, घर बांधलं त्यांनी, हे केलं. ते सगळं पाहिल्यावर प्रत्येक आदिवासीला वाटायला लागलं की माझ्या मुलांनी जर असं शिकलं तर त्याची पण आर्थिक परिस्थिती अशी उंचावेल. त्यामुळे शिक्षणाबद्दल अवेअरनेस खूप वाढला. आणि दुसरं म्हणजे त्याचं पाहून बऱ्याच लोकांना डॉक्टर होण्याची स्फूर्ती झाली. मग डॉक्टर झाल्यावरती किंवा ते एक मुलगा डॉक्टर झाल्यानंतर त्यांनी आपले नातेवाईक शिकायला सुरुवात केली, आपले भाऊ बहीण, आपल्या भावाची मुलं. आणि मग वेगवेगळे क्षेत्र त्याला माहीत झाल्यामुळे त्यांनी त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रांची माहिती करून दिली. कोणी वकील झालं, कोणी प्रोफेसर झालं, जसं काही त्यांच्या लायकिंग असेल त्याप्रमाणे ते व्हायला लागले. मुलींनी पण म्हणजे मुलींनाही शिक्षणाची संधी मिळाल्याबरोबर त्यांनी नर्सिंग म्हणजे जे काही छोटं मोठं करता येईल ते करायला सुरुवात केली. अंगणवाडी वर्कर झाल्या, हे झाल्या. आणि आता मुली देखील मेडिकलला वगैरे जायला, म्हणजे नंतरची पिढी आता म्हणजे दुसरी पिढी त्यांची पुढच्या धुंडाळत आहेत. आणि आमची दुसरी सून आहे ती पुण्याची आहे, ती अनिकेतची बायको. ती शिक्षणाची जबाबदारी तिने घेतली आहे. जसं दवाखान्याची अनाघाने घेतली तशी ती समीक्षा. तर तिने क्वालिटी ऑफ एज्युकेशनवर भर दिला.
आणि हे सगळं बघितल्यानंतर आणखी दुर्गम भाग आहे आजही, जिथे रस्ता नाही आहे, 30 किलोमीटर लांब नेलगोंडा, तिथे शाळा आहे पण मुलं नाहीत. तर त्यांच्या यांनी आग्रह केला मग की तुम्ही आमच्यासाठी चांगली शाळा सुरू करा. सरकारने काही जागा दिली नाही आपल्याला. मग एका आदिवासींनी एक तिकडे जागा देऊन झाडाखाली शांतिनिकेतनसारखी शाळा सुरू केली. शिकवायला चांगली मुलं मिळावी म्हणून फेसबुकवर अपील केला. ITच्या 15 मुलींनी विलिंगनेस दाखवला. त्यातले 3 निवडले आणि त्या शाळेत 10 वर्षापूर्वी जी शाळा सुरू केली ती इंग्लिश मिडियम केली. कारण मराठी त्यांना धडा शिकायला जड जातं, फॉरेन लँग्वेज आहे. तसं इंग्रजी शिकायला सोपं केलं. मग ती इंग्लिश मिडियम तिथे शिकतात आहे ते मुलं. तर हे आमच्या समीक्षांनी ते शाळा ती चालू होते. नीटचे क्लासेस सुरू केले. त्यामुळे गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वी 6 मुलांना ॲडमिशन मिळाली. गेल्या वर्षी स्कॅम होता, 2 मुलांना 2 मिळाला. तर असं म्हणजे हे किती भाग्य आहे. तुम्हाला सांगतो की आज आयुष्यात आणखी काही अपेक्षा केली नव्हती, एवढं परिपूर्ण आयुष्य आम्ही जगलो. 3री पिढी त्यांनी जबाबदारी घेतलेली आणि आमच्यापेक्षा चांगलं काम करतात. मला अखेरचा सर प्रश्न एकच विचारायचा आहे आणि तो सगळ्यांसाठी आहे. कारण आमच्या या सध्याच्या धकाधकीच्या जीवनात खूप वेळ चांगला माणूस कसं बनायचं हे आम्ही विसरून जातो. कधी कधी वाटतं आणि मग कळतं की एवढा चांगुलपणा परवडणार नाही म्हणून, आणि मग आपण 2 पावलं मागे घेतो. मला मुद्दाम सांगा, आजच्या या परिस्थितीत जेव्हा ज्या तऱ्हेचं आयुष्य आम्ही जगतोय, 1-2 जर तुम्हाला सल्ले द्यायचे असतील की या 2 गोष्टी करा, जेवढा होईल तेवढा चांगुलपणा तुम्ही राखून ठेवाल, म्हणून ते 2 सल्ले आम्हाला कोणते द्याल? एक पहिला सल्ला आहे एक एक्सपोजर. आपण शहरात असतो तर आपण इकडची बाजू बघतो, म्हणजे अंबानीपर्यंत उत्कर्ष, आणि आपल्या देशामध्ये 30% रेकॉर्ड आहे बिलो पॉवर्टी लेवल म्हणतो. आणि आदिवासी तर खरोखर तिथे म्हणजे कोणी त्याचे प्रॉब्लेम बघितलेच नव्हते. तर आपल्या त्या आयुष्यामध्ये आपण शिक्षण घेतोय किंवा काही करिअर सुरू व्हायचं आहे अजून, आधी त्यांचं जीवन जाऊन बघा. अशा पुष्कळ संस्था आहे आता, किंवा असं काही आपण जातोय पिकनिकला, तर ते बघितल्यानंतर सबकॉन्शियस माइंडमध्ये त्याचा परिणाम झालेला आम्ही बघितला. बरेचसे NGOs तयार झाल्या, त्यांच्यात इतका बदल झाला की आपण काहीतरी समाजासाठी काम करावं. जे नाही करू शकत ते म्हणजे आपण त्यांच्या पाठीशी राहू शकू, असं पार्ट टाईम काम करू शकू. हा एक. दुसरं असं आहे की फार मोठी महत्त्वाची गोष्ट आहे की ढगफुटी तुम्ही शब्द ऐकला, खूप जास्त ऐकतो आपण आजकाल. आमच्या लहानपणीच ऐकलंच नव्हतं कधी. त्याचं कारण काय की आपण इतका इम्बॅलन्स केलेला आहे पर्यावरणाचा. तेव्हा झाडं जगवा, झाडं लावा, झाडं जगवा आहे. हा संदेश खूप महत्त्वाचा आहे. आजच्या काळाचा दिवसही पर्यावरणाचा दिवस आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकाने, आणि त्याच्यासाठी गरजा कमी ठेवा. दुसरं संदेश तुम्ही म्हणता ना, आपल्याला चांगलं जीवन जगायचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण मग ती ग्रीडमध्ये बदलू नका. चांगले जीवन जगण्यासाठी सगळ्याच गोष्टी आपल्याला भरमसाठ हव्यात असं नाहीये. नाहीये, त्याची गरज नाही आहे. मला वाटतं या विषयावर मी इकडे थांबतो. सो इट हॅज बीन अ प्रिव्हिलेज टू बी हिअर ऑन स्टेज विथ यू. आणि अगेन यू हॅव बीन अ वंडरफुल ऑडियन्स ऑल्सो. सो सर, खरंच मनापासून धन्यवाद. तुम्ही जे कार्य करता ते एवढं थोर आहे की मला वाटतं कितीही पुस्तकं लिहिली तरी आपण त्याच्यात ते सामावू शकणार नाही. पण आज ही संधी राजकुमारजी, म्हणजे आम्ही सुद्धा भारावून गेलो की यांचं असं काही तशी ओळख नाही. आज आमचा सत्कार केला त्यांनी, मनापासून केला. त्याच्या नाही का, एवढं याच्यामध्ये कधी कल्पनेच्या पलीकडचं आहे आमचं. आम्ही त्याची आमची सवय नाही. इतकं घेतल्यानंतरही तर आपले खरोखरच आपण आपलं कामही महत्वाचं आहे. आपण पर्यावरणाच्या म्हणजे जे एन्व्हायरमेंट फ्रेंडली सुद्धा तुमचे प्रॉडक्ट्स आहेत, तुमचे ऑलरेडी यू आर अवेअर. पण त्याच्यामध्ये आम्हाला बोलवून आमचा सत्कार करण्याची तशी गरज नव्हती. नाही, पण मला वाटतं सर, इथे आपल्याला भेटून हे सगळं बघून सगळ्यांनाच खूप समाधान झालेलं असेल. अँड ऑन दॅट नोट I conclude at least these proceedings here and hand it over back to राजकुमारजी. मी पुण्याच आहे. हे आमटे परिवाराचा साधेपणाविषयी खूप ऐकलं होतं, सगळं वाचलं वगैरे. एकदा मुंबई एअरपोर्टवर तुम्हाला एअरपोर्टच्या बाहेर दोघांना डबा खाताना बघितलं होतं. त्यावेळी मला मुंबईच्या विमानतळावर बाहेर तुम्ही जे हॉटेल्स आहेत त्या पॅसेजमध्ये तुम्ही डबा खात होता, साधा तुमचा आपलं पोळी भाजी जे आम्ही खातो घरी. तर त्यावेळी म्हणजे तेव्हापासून हे माझ्या डोक्यात आहे की साधेपणा असावा तर इतका असावा की हो, म्हणजे त्या परिवाराचं, म्हणजे मला तो प्रसंग अजूनही आठवतोय. मी थबकलो आणि बघितलं की म्हटलं हेच आहेत ना नक्की प्रकाश दादा. आणि
ताईच आहेत ना, बघितलं, खात्री केली. 5 मिनिटं तुमच्या अवतीभोवती तुमच्याशी बोलायची अति इच्छा होती तेव्हा, पण तुम्ही जेवत असल्यामुळे मी निघून गेलो. तो योग आज आला. मलाही हा योग आज आला. मलाही यांच्याविषयी आठवणीने, म्हणजे माझ्या इथे गेलेली साधेपणाविषयीची एक तुमची आठवण. धन्यवाद. आणखी 2 प्रश्न घेतो मी. या सर. माझं नाव सुनील केहरे. सर, तुम्ही आयुष्यातल्या सगळ्या बाजू बघितल्या आहेत. तुम्ही पॉवर्टी, एक्स्ट्रीम पॉवर्टी, यू हॅव नॉट ओनली एक्सपिरियन्स, यू हॅव ऑब्झर्वड. तर ह्या सगळ्यामध्ये आपलं शहर तुमच्याकडे यायला लागलं आहे, जसं तुम्ही म्हणालात, बिल्डिंग चालू झाल्या, रस्ते यायला लागले. याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की काय यावं आणि काय येऊ नये असं? बिकॉज द गुड अँड द बॅड इज बोथ कमिंग युअर वे. सिव्हिलायझेशन आता यायला लागलं. आधी जो भाग कट ऑफ होता आणि त्याच्यामुळे त्यांचं कल्चर असं व्हर्जिन आणि प्युअर होतं. आता शिक्षणामुळे म्हणा, आता त्याचे जसे तुम्ही आता इथे दुष्परिणाम बघताय शहरामध्ये, ते हळूहळू झिरपतात आहे. त्याच्यावर आपला कंट्रोल नाही. पण कारण ते बाहेर आले, शहरातलं जीवन बघितलं, किंवा मोबाईलवर तुमच्या घरी बसून सुद्धा तुम्हाला सगळं जग दिसतं. पण आपला असा प्रयत्न आहे की त्यांनी त्यांचं कल्चर, चांगल्या गोष्टी टिकवाव्या, एवढा प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. थँक्यू, धन्यवाद. थँक्स अ लॉट सर. धन्यवाद पुन्हा एकदा. अँड थँक्स अ लॉट फॉर बिंग सच अ वंडरफुल ऑडियन्स.